नमस्कार युट फॅमिली. प्रसिद्ध टी व्ही सिरियल महाभारतामध्ये श्रीकृष्णाची भूमिका साकारून प्रचंड लोकप्रियता मिळवत प्रेक्षकांच्या घराघरात जाऊन पोहोचलेले प्रसिद्ध अभिनेते नितीश भारद्वाज. नितीश भारद्वाज यांनी 14 मार्च 2009 रोजी मध्य प्रदेश कॅडरच्या IAS महिला अधिकारी स्मिता यांच्याशी दुसरे लग्न केले. स्मिता यांचंही हे दुसरे लग्न होते. 12 वर्षाच्या लग्नानंतर 2022 नितीश आणि स्मिता हे वेगळे झाले. यानंतर स्मिता त्यांच्या 2 जुळ्या मुलींना घेऊन इंदोरमध्ये राहू लागल्या. यानंतर पुढे नितीश भारद्वाज यांनी भोपाळ पोलीस आयुक्त मिश्रा यांना मेल लिहून एक्स पत्नी स्मिता भारद्वाज यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये नितीश म्हणतात की माझी पत्नी स्मिता मानसिक त्रास देण्याबरोबरच माझ्या जुळ्या मुलींनाही भेटू देत नाही. तर मित्रांनो, या दोघांचे कौटुंबिक कलह लवकरच दूर व्हावेत हीच मनोमन सदिच्छा. नमस्ते, धन्यवाद.